ती गाणी तुम्हाला यूट्यूबवर टाकण्याची कशी कल्पना सुचली तुम्हाला? हां, कल्पना सुचली. मी लोकांची गाणी ऐकायचा यूट्यूबवरची आणि असं मला वाटायचं की बाबा आपले पण एक गाणं असावं, आपला पण आवाज आहे. माझं कोरोनाचं गाणं आलं होतं पहिलं, तेव्हा अक्षरशः रडली. तिच्या डोळ्यातून अश्रू आले. कशासाठी आले ते माहिती नाही, पण बहीण आमची रडली. तुम्हाला 2 मुलं आहेत. हां. तर त्यांना काही आवड आहे का गाण्याची वगैरे काही? नमस्कार मंडळी, मी अक्षय विजय आगरे आपलं स्वागत करतो कोकणी स्वर या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण बरेच व्हिडिओ पाहिले आहेत आपल्या चॅनलच्या माध्यमातून. कोकणची लोककला, नमन असेल, शक्तितुरा असेल, भजन असेल, भारुड असेल व इतर आपले सांस्कृतिक कार्यक्रम, हे सण आपण आपल्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून या आपल्या कोकणी स्वर यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण पाहत आला आहात आणि खूप छान वाटलं. आपला सपोर्ट खूप छान येत आहे. लगभग आपल्या आता 8,000 सबस्क्राईब होण्याच्या उपर आहोत आपण आणि आपण पुढे आता जाऊन जास्त आपले सबस्क्राईब कुटुंब आपलं होणार आहे आणि होईल पुढे, अशी माझी आशा आहे. पण एक छोटंसं मला वाटलं की आता युट्यूबवर आपण पाहिलं असेल तर खूप सारे युट्यूब आले, त्याच्या आधी आपले युट्यूब नव्हते एवढे. पण आपण फक्त कोकणातील लोककला म्हणजे नमन वगैरे जे आपण आता बोललो, तर ते व्हिडिओ आपण टाकतोच. पण त्याच माध्यमातून थोडंसं काहीतरी एक वेगळं पण आणावं असा माझा छोटासा हेतू होता. माझं म्हणावं तर माझ्या काकांनीच मला एक सजेशन दिलं होतं की तू हा एक कन्सेप्ट आहे तो तू आपल्या चॅनलवर मांड किंवा व्यक्त कर, किंवा असं एक नवीन कन्सेप्ट घेऊन ये की त्याच्यावरून लोक आपल्याकडे खूप अपेक्षेने पाहतात आपल्या चॅनलकडे. तर त्या माध्यमातून काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न करत राहा. तर आपण आता आपण सुरू करणार आहोत एक छोटीशी मुलाखत आहे आणि ती मुलाखत आपल्या काकांनीच सुचवली आहे, त्यांच्याच ह्याने आपण सुरू करत आहोत. आणि सुरुवात करायची हे आपण करतोच, पण ती आपण आपल्या घरापासून करावी असं मला वाटलं. आणि आपण प्रत्येक जण आपण छोटीशी आपली काही सुरुवात असते ती घरापासून करतो. तर माझ्याच घरातील माझेच आवडते गायक आणि मी ज्या आवाजाला लहानपणापासून ऐकत आलो, जेव्हापासून मला ज्ञान होतं, तोपासून जो आवाज जो माझ्या कानावर अजून घुमतोय, तर तोच आवाज आणि त्याच आपल्या घरातील माझेच गायक नामवंत शाहीर तुरेवाले शाहीर संतोष भाऊ आगरे यांची आज आपण आज मुलाखत घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडलाच लाईक करा आणि आवडलं तर नक्कीच आपण दाद द्या आणि कमेंट नक्कीच करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करत आहोत. नमस्कार मंडळी, आज आपल्यासोबत आहेत नामवंत तुरेवाले शाहीर संतोष भाऊ आगरे, कोलेवाडी गावचे सुपुत्र श्री शाहीर संतोष भाऊ आगरे हे आज आपल्यासोबत आहेत. आज आपण त्यांच्यासोबत आज छोटीशी मुलाखत घेणार आहोत. मुलाखत आपण सुरुवात करतो आहोत. तुम्हाला गाण्याचा छंद कसा लागला? मला गाण्याचा छंद पहिल्यापासून नव्हता. आम्ही श्रावण महिना चालू झाला की आमचे वाडी प्रमुख श्री नामदेव काशीराम पाष्टे यांच्या घरी आम्ही श्रावण चालू झाला की 1 महिना आम्ही गणपतीसाठी रेसल घ्यायचो. आणि मला नाचता येत नसायचं, तर अशोक बुवा पालांडे आमचे ते पहिले आमच्या जाकडीमध्ये गाणं बोलायचे. आणि एक दिवस मला असं खाली बसवून त्यांनी स्वतःची वही देऊन मला एक गाणं बोलायला सांगितलं आणि ते मी गाणं चांगल्या रीतीने बोललो. तेव्हा माझा आवाज कसा आहे तो तेव्हा मला समजला आणि ते गाणं सर्वांना आवडलं. तिथपासून मला गाण्याचा छंद लागला. तर माझे प्रथम गुरु अशोक धोंडू पालांडे हे माझे प्रथम गुरु आहेत आणि त्यांचे मी आभार मानतो. त्यांच्यामुळे मी आज माझा आवाज लोकांपर्यंत पोचला आणि माझे जे नाव आता आहे ते अशोक पालांडे बुवांपासूनच माझं नाव झालेलं आहे. त्यांचे मी आभार मानतो. तुम्ही सुरुवात केली तेव्हा तुमचे ढोलकीपट्टू किंवा तुमचा साज होता किंवा कोरस होता, तेव्हा ती मंडळी कोण होती, म्हणजे कसं काय जमलं ते? माझा ढोलकीपट्टू राजेंद्र पाष्टे माझा भाऊ आहे आणि कोरस माझा प्रकाश पाष्टे, बालकृष्ण पाष्टे ते आमचे गावकर आहेत, राजेंद्र गडशी, महेंद्र गडशी, संतोष पाष्टे
नंदकुमार पाष्टे, नरेश पाष्टे हे माझे सर्व कोरस. आणि मी जेव्हा गाणं बोलायचा तेव्हा ही लोक नाचायची, म्हणजे जाकडी नाचायची ते. खूप छान वाटायचं म्हणजे हां, तो काळ भरपूर भरपूर मजा यायची. होतो. आणि सर्व मुलं आम्ही एकत्र असायचे. राजू पाष्टे अतिशय उत्कृष्ट अशी ढोलकीपटू आहे तो. आता आपण म्हणालात की राजेंद्र पाष्टे आपले ढोलकीपटू होते आहे म्हणजे आधी म्हणजे सुरुवात केली त्यापासून. पण जे आताच युवक आहे, युवा पिढीमध्ये एक मी ऐकायला मला ज्ञात आहे की आपले भाऊ प्रवीण प्रकाश घडशी हे आज आपल्यात नाही आहेत, माझे भाऊ आहेत, तुमचे पुतणे आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगा? ते किती काय कसे होते काय? ढोलकी वाजवणार अतिशय उत्कृष्ट. भजनामध्ये, जाकडीमध्ये पण त्याने ढोलकी वाजवली आहे. माझ्या आजग्यामध्ये शिवाजी धावडे बुवा आणि माझी बारी होती. तर स्तवन मी नवीन बनवलं होतं छोटंसं. तर त्या आमच्या प्रवीणला मी बोललो की प्रवीण असं असं आहे, तर स्तवनला वाजवशील का तू? हां, आम्ही वाजवीन ना, वाजवू, आपण करूया. एवढं उत्कृष्ट असं त्यानं वाद्य केलं. स्तवन माझं त्या आत्ता पण माझं आहे, यूट्यूबला स्तवन आहे ते. तर अतिशय उत्कृष्ट असा वाजपेयी आमच्यातून गेलेला आहे, दुःख वाटतं. तुम्ही स्वतः गाणी लिहिता की तुम्हाला कोणी गाणी बनवून देत? मला गाणी लिहिता येत नाही. माझं वाचन नसल्या कारणाने जास्त मी गाणं मला बनवता येत नाही. गणगौलन स्तवन मी बनवतो. आणि आत्ता आमचे केळवली गावचे सुपुत्र काशीराम महाडिक बुवा हे मला गाणं लिहून देतात, गाणी मला बनवून देतात ते. आणि बरेच वर्ष मला गाणी त्यांनी पुरवली. दामोदर हॉलमध्ये बारी माझी झाली होती तेव्हापासून हे मला गाणी पुरवतात आणि आत्तापर्यंत मला तेच गाणी पुरवतात. आत्ता जी मी 2 गाणी रेकॉर्डिंग केली ती पण त्यांनीच दिलेली आहेत. आणि केव्हाही सांगितलं गाणं मला पाहिजे तर ते ताबडतोब देण्याचा प्रयत्न ते करतात, काही असेल ते गाणं. त्यांचे मी आभार मानतो. तुम्ही आता म्हणालात मागच्याच प्रश्नामध्ये, तुम्ही आता म्हणालात की मी गणगौलन वगैरे बनवतात, स्तवन वगैरे. हो, तर हे तुम्हाला कसं म्हणजे कोणी शिकवलं, कसं काय समजलं? ते श्रेय मी दिलीप नामे बुवा, नामांकित बुवा आहेत ते. आम्ही 5-6 वर्ष आम्ही एकत्र नाच जाकडे आम्ही एकत्र करायचो. त्यांची वाडी आणि आमची वाडी एकत्र. आमच्या वाडीत मुलं नसलेल्या कारणाने त्यांच्याकडे आम्ही जाकडी करण्यासाठी जायचो. कमी होती. आणि संतोष नामे, राजेंद्र पाष्टे आमचे ढोलकीपट्टू आणि आम्ही एकत्र, सकाराम बुवा आमचे आपल्यात नाही आहेत ते आता. तर आम्ही एकत्र बाऱ्या आम्ही करायचो. दिलीप नामे बुवा, दिलीप दादा म्हणतो आम्ही. तर नामांकित बुवा आहेत ते. वाचन, अपाट वाचन आहे. आत्ता त्यांचं हॉलच्या माध्यमातून भरपूर नाव आहे त्यांचं. हां, ते तुम्हाला पण माहिती आहे. तर त्यांचा मुलगा वैभव नामे, त्याचं पण आता नाव आहे आणि चांगल्या रीतीने तो बाऱ्या करतो. आम्ही जेव्हा बाऱ्या करतो तेव्हा तो लहान होता, पण आता तो मोठ्या मोठ्या शाहीर म्हणजे नामांकित शाहिरांबरोबर तो बाऱ्या करतो. तर यमक काय असतो, यमक जुलवण्याचं जे शिकवलं मला नामे बुवाने शिकवलं, दिलीप दादाने आमच्या. तर त्यांना मी धन्यवाद देतो की यमक काय असतो. रला र यायला पाहिजे, तला त यायला पाहिजे. एक दिवस असा आला की आमची बारी होती, डबल बारी राजूलांच्या घरामध्ये. रत्नागिरीचा बुवा होता आणि स्तवन त्यांनी गायलं होतं, अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का. तर त्यांनीच मला चाल द्यायला सांगितली. तर मी असं बनवलं होतं की नंदन वंदन माझे गुरुराया. तर ते बोलले नंदन वंदन कशाला, आपण शिवनंदन बनवूया ना. त्यांनी लगेच मला शिवनंदन बनवून मी त्या बुवाची चाल दिली. आणि तो मला एक क्षण तो आठवतो की यमक काय असतो, म्हणजे गाण्यासाठी यमक कसा असावा, ते दिलीप बुवाने मला शिकवलं.
हां. तुम्ही आता बोललात की तुम्ही दुसऱ्यांच्या वाडीतून म्हणजे दुसऱ्या वाडीतून तुम्ही पोरं आणायचा, म्हणजे तुमच्या वाडीत पोरं कमी होती. हां. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? म्हणजे याबद्दल सांगायचं म्हणजे आम्ही आमच्या वाडीमध्ये पोरं कमी असल्यामुळं मोरेवाडी, सुतारवाडी, आमचे नंदू सावंत आहेत, त्यांचे मुलं मया आणि निवृत्ती, गणेश चिरबटकर, राजेंद्र पाटोळे, महेंद्र मोरे, विवेक लाड हे मित्रच माझे सर्व. आणि त्यांना आम्ही रात्री आणायला जायचो. आमचे माजी सरपंच आमचे भाऊ राजेंद्र गडशी अतिशय म्हणजे आवड, एवढी त्यांना आवड की आम्ही जेवलो रात्री की त्यांच्या वाडीमध्ये पोरं आणायला आम्ही त्या ठिकाणी आम्ही जाऊन जाकडे आम्ही गेलेले आहे. आणि आम्ही 5 ते 6 वर्ष आम्ही म्हणजे आमच्या वाडीचा नाद आम्ही चालू केला होता. तर राजेंद्र घडशी म्हणजे आमचा भाऊ तर एक दिवस असं झालं की रात्री आम्ही जात होतो, तर त्यांचा पाय घसरून पडले, ते एवढं लागलं होतं. तरी पण दुसऱ्या दिवशी आम्ही पोरं आणायला गेलो. म्हणजे एवढी त्यांना आवड, हौस, म्हणजे त्यांच्याकडे ते काय येत नाही, कुठलाही छंद नाही, गाणं बोलणं नाही, काय येत नाही, पण आवड होती. पण आपण आपल्या वाडीसाठी आपण काहीतरी करावं आणि ते आम्ही करायचो. रात्री पोरं जाऊन आणून असं आम्ही 5 वर्ष आम्ही जाकडे केलेले असं. तुमचं मंडळ होतं म्हणजे शक्तिधराचं म्हणा, हां. एक मंडळ होतं, तर ते आता तुम्ही त्यामध्ये म्हणजे शक्तिधर करता की नाही, म्हणजे ते कसं काही स्थगित झालं किंवा कुठे थांबलं ते, ती जी कला होती थांबलं म्हणजे त्याला कारण पोरं नसल्या कारणाने हे सर्व नाच जी कोकणची कला आहे ती बंद पडत आली आहे आता पोरं नसल्या कारणाने. माझा जो नाच होता तो बंद पडला. मी नोकरीच्या माध्यमातून मुंबईला आल्या कारणाने सर्व ते बंद पडलं. आणि केव्हा तरी करतो आम्ही असं, दुसऱ्यांची पोरं घेऊन आम्ही नाच करतो. असं नाही की एकदमच बंद पडलेलं नाही. आमची कला आम्ही कुठेतरी सादर करण्याचा प्रयत्न करतो. भविष्यात कुठे कराल म्हणजे असं काही शक्तिधर वगैरे थांबला, हां, योग आला तर चांगली संधी मिळाली तर ते करणार. आणि हॉलला एखादी बारी अजून व्हायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे, तर प्रयत्न करीन. हां. शक्तिधर तुम्ही करता, तर मला असा प्रश्न आहे की शक्तिधर तुम्ही आतापर्यंत कोणकोणत्या बुवांसोबत केला? शक्तिधर आम्ही नामवंत शाहिरांबरोबर केलेला आहे. दाभोळ्यातील पांडुरंग रेवाले, गोविलमध्ये मनोज लाखनबुवा, कोचरी गावातील अंकुश गुरोबुवा आणि मोसमकर बुवा आणि मनोहर सुक्कम बुवा यांच्याबरोबर मी बऱ्याचशा बाऱ्या केलेल्या आहेत. आणि अजून पण मी बाऱ्या त्यांच्याबरोबर करतो केव्हा तरी. तुमच्या आयुष्यातील तुम्हाला मिळालेली पहिली शाबासकी? माझ्या आयुष्यामध्ये पहिली शाबासकी मला अंकुश गुरोबुवानी दिलेली आहे. केलवली गावामध्ये एक बारी होती आमची, आणि मला माहिती नव्हतं बारी होती. केलवलीतली पोरं होती नाचण्यासाठी, आणि मी फक्त गाणं बोलायला जाणार होतो. तर आमचे सकाराम बुवानी मला निरोप दिला की घरी ये, बोलवलं गेलं मला घरी. आणि बोलत होते की अंकुश बुवाबरोबर तुझी आपल्याला बारी घ्यायची आहे केलवलीमध्ये. अंकुश बुवाबरोबर बारी घेणं म्हणजे नामांकित बुवा आहेत ते, आणि मी नवीन असल्या कारणाने थोडीशी भीती वाटत होती मला. तर ते मला बोलले की तुझं जर नाव करायचं असेल, नाव बनवायचं असेल, तर तू ही बारी करायला पाहिजे आपण. तर थोडासा मी विचार केला आणि सांगितलं चला आपण बारी करूया. आणि आम्ही निरोप दिला की आम्ही बारी करतोय. तर आमची बारी त्या ठिकाणी झाली. अंकुश बुवानी अशी मला शाबासकी दिली की माझ्या लेवलचा आवाज तुमचाच आहे, अशी मला शाबासकी दिली. पाठीवर हात माझ्या मारला त्याने. हां.
जर भविष्यात तुम्हाला कोणी एखादे आपले आता नामवंत नमन कलाकार आहेत, नमन मंडळ आहेत, त्यातून जर तुम्हाला कोणी संधी दिली, एखादं किंवा 4-5 गाणी म्हणण्याची संधी दिली, तर तुम्ही गाल का? हो, गाण्याची आवड असल्या कारणाने मी नमन गीत गाऊ शकतो आणि आम्हाला आनंद होईल जर कोणी मला बोलवलं आपल्या नमनामध्ये, तर मी जाईन आणि चांगल्या रीतीने गाणं बोलण्याचा मी प्रयत्न करेन. नमन कलेमध्ये तुम्ही कधी एखादं गाणं गायलं का? किंवा कुठला असा एक क्षण तुम्हाला आठवतो का? नमन कलेमध्ये गाणं मी आमच्या गावात तर मी गावी तेव्हा होतो आणि आमच्या गावाचं नमन आम्ही तयार केलं होतं. बरीचशी पोरं होती त्या ठिकाणी, सर्वांची नावं घेत नाही आता, बरीचशी मंडळी त्या ठिकाणी होती आणि सुतारवाडीतली जास्त पोरं होती त्यांच्यामध्ये सुतारवाड्यामध्ये. तर आम्ही एक नमन स्वतः आमच्या गावाचं आम्ही तयार केलं होतं. तेव्हा सर्व गाणी मी बोललो होतो. नारद मुनीची पहिले जे असतं वंदन, ते सर्व मी गाणी बोललेलो. आणि माझा मित्र एक कणकाडीमध्ये एक मित्र आहे माझा, तो गायक आहे आणि त्याचं नमन आमच्या वाडीमध्ये होतं. तेव्हा मला त्या माझ्या मित्राने नारद मुनीची सर्व गाणी आणि 2 गवळणी आणि नारद मुनीची गाणी सर्व मी त्या नमनामध्ये बोललेलं आहे. आणि असा छंद नमनाचा पण आहे मला. आणि आता पण मी आम्ही दिवाळीच्या नंतर आम्ही नमन गीत सर्व आम्ही रेकॉर्डिंग करणार आहोत, रेकॉर्डिंग करणार आणि लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. जशी आता तुमच्या अंगामध्ये एक कला आहे, गाण्याची एक आवाज तुमचा मधुर आहे, छान आहे, लोकांना आवडतो. जर तुम्हाला मी ऐकलं आमच्या अज्ञात आहेत की तुम्हाला 2 मुलं आहेत, त्यांना काही आवड आहे का गाण्याची वगैरे? ते पुढे तुमचा वारसा पुढे चालवून काही वारसा चालवणार नाहीत, ते त्यांना आवड नाही. गाणं म्हटलं तर ते कडेला बसत नाहीत माझ्या. तर गाणं हे त्यांच्या ह्याच्यामध्ये. आणि बुवांचा पोरगा बुवा असेल अशातला भाग नाही. आताच्या मुलांना ते आवडत पण नाही आणि माझी मुलं तर त्या क्षेत्रामध्ये जाणार नाहीत. असं त्यांना आवडच नाही. असं मला जी आवड आहे, माझं आता नाव आहे, मुलांना माझी आवड नाही. वाटत आहे. हो. आताचं युग हे वेगळा जे आधी होतं तसं नाही आहे. तसं नाही. आवडते आता असं मला ऐकण्यात येतं की आमची आई सांगायची, आमची आजी सांगायची की तुझे आजोबा गाणं गायचे. त्याचा वारसा आम्हाला लागला असेल असं मला असं वाटतं, म्हणून मी गायक झालो. कुठल्या ज्ञान झाली. आवाज छान आहे. सध्या युट्यूबवर तुमची 2 गाणी, 2 खूप गाणी आहेत अशी. आधी शक्तीचे आम्ही पाहिले, तर शक्तीचे व्हिडिओ पाहिले, पण ही तुमची जी गाणी आहेत जी लोक गातात, ती गाणी तुम्हाला युट्यूबवर टाकण्याची कशी कल्पना सुचली तुम्हाला? कल्पना सुचली, मी लोकांची गाणी ऐकायचा युट्यूबवरची आणि असं मला वाटायचं की बाबा आपले पण एक गाणं असावं, आपला पण आवाज आहे, साधारण आपला पण आवाज आहे, लोकांपर्यंत पोचलेला आवाज आहे माझा, आणि एखादं गाणं करावं अशी माझी इच्छा झाली. तर माझे भाऊ आहे माझा महेंद्र गडशी, तर त्याला मी एक दिवस फोन लावला की असं मला गाणं बनवायचं आहे, एक रेकॉर्डिंग आपल्याला करायचं आहे गाणं. लोकांची भरपूर गाणी मी ऐकतो, तर माझी इच्छा आहे की एखादं गाणं मला बनवायचं आहे. तर त्यांनी लगेच मला होकार दिला, आपण गाणं बनवूया. आणि आमचे कैलासवासी प्रवीण घडशी, आता आपल्यामध्ये नाही आहेत, ते पुतण्या आहे तो आमचा. तर त्याला फोन लावून विचारलं, प्रदीप घडशी यांना विचारलं, असं काही मुलांना त्यांनी विचारलं की बाबा आपल्याला गाणं करायचं आहे. तर त्याने सर्व मुलांनी होकार दिला, आपण गाणं बनवूया. आणि आम्ही गाण्याची तयारी केली. आणि एक माझे मित्र दिनेश खोपडे ढोलकीपट्टू आहेत, त्यांनी मला अतिशय मोलाचं सहकार्य त्यांनी मला केलं. माझ्याकडे साज काही नव्हता, गाणं रेकॉर्डिंग करायचं काही मला माहिती नव्हती,
पण त्या माझ्या मित्रामुळं मला रेकॉर्डिंग करता आलं. आणि त्यांची सर्व मित्रमंडळी, ढोलकीपट्टू असेल, पॅड, ऑर्गन, हे सर्व त्यांचे सर्व मित्र होते. मला काही एक माहिती नव्हतं, तर त्यांनी मला भरपूर सहकार्य केलं आणि त्यांचे मी आभार मानतो. तुमचं पहिलं गाणं कोणतं आपण युट्यूबला टाकलं? माझं पहिलं गाणं कोरोना गीत आहे. माझं पहिलं गीत माझं कोरोना गीत आहे. हां, आणि ते बरंचसे चाललं ते गाणं. हां, अतिशय गाणं चाललेलं आहे ते. हां, दुसरं गाणं पण चाललं गेल्या वर्षीचं. गणपतीच्या सीझनला टाकलं ते. अतिशय गाणं, दोन्ही गाणी चाललेली आहे. हां, यावर्षी आपण काही गणपतीला एक गण बनवायचा विचार आहे. चांगली चाल आम्ही शोधलेली आहे आणि गाणं बनवायची तयारी चालू आहे. लवकरात लवकर गाणं येईल शक्यता आहे. हां, तुम्ही आता गायक आहात, हां, तर तुमच्या घरातील तुमचे भाऊ बंधू बहीण आहेत, हां, तर त्यांना तुम्ही गाणं गाता तर कसं वाटतं? मी गाणं गातो हे माझ्या दोन्ही भावांना, आणि माझी बहीण, एक आमची लाडकी बहीण आहे 3 भावांची. तर माझा आवाज त्यांना आवडतो आणि आमचा भाऊ काहीतरी पुढे जातोय किंवा आवाजाच्या माध्यमातून त्याचं नाव होतं आहे, हे बहीण आमची आणि दोघं माझे भाऊ हे अतिशय आनंदी आहेत आणि मला सपोर्ट करतात कुठल्याही गोष्टीला. कोणतंही जर समजा मी बोललो बाबा गाण्याबद्दल काही, तर ते केव्हाही मला सपोर्ट करतात. बहीण माझी तर माझं कोरोनाचं गाणं आलं होतं पहिलं, तेव्हा अक्षरशः रडली. तिच्या डोळ्यातून अश्रू आले. कशासाठी आले ते माहिती नाही, पण बहीण आमची रडली. हां, माझे भाऊ दोघं, माझे भाऊ आहेत, वडिलांसमान आहेत ते, आणि माझ्या कुठल्याही प्रसंगाला माझ्या पाठीशी असतात. गाण्याबद्दल ते पाठीशी असतात आणि त्यांना असं वाटतं की आमचा भाऊ पुढे जायला पाहिजे, तर त्यासाठी मला ते सपोर्ट करतात. तुम्हाला भजनाची आवड कशी निर्माण? भजनाची आवड निर्माण झाली, आमचे स्वरूप संप्रदाय भजन मंडळ पाष्टेवाडीचे बुवा श्री प्रकाश पाष्टे यांच्यापासून मला भजनाची आवड निर्माण झाली. आणि त्यांनी एक दिवस असे मला बोलले की बाबा, तुझा आवाज चांगला आहे, जाकडी करतोस, गाणी बोलतोस, तर भजन का नाही बोलू शकत? भजन बोलायला पाहिजे ना. तर भजनाचं म्हणजे एक दिवस भजन असं चालू होतं आमचं आणि भजन मी बोलायला लागलो. तर प्रकाश पाष्टे बुवांपासून मी भजनाला मला आवड निर्माण झाली. हां, तर प्रकाश पाष्टेंपासून मला भजनाची आवड निर्माण झाली आणि मी भजन आत्ता पण चांगल्या रीतीने बोलतो. मागीलच आपला एक व्हिडिओ आहे मागच्या भजनामधला, स्वर्णात संगीत भजन मंडळ. हां, त्यामधला तर तो योग कसा काय तुम्हाला बोलला? त्याची रूपावली मी ऐकली, खूप छान वाटली मला. आणि तो व्हिडिओ व्हायरल होता, तर तो योग तुम्हाला कसा आला? आमचे कोकणी स्वर या चॅनलचे अक्षय विजय आगरे या माझा पुतण्या आहे तो, आणि चांगलं काम करतो. तर त्याची मित्रमंडळी आता ओळखीची असल्या कारणाने समीर तटकरी बुवा आहे, ते नामवंत बुवा आहे. तर त्यांना विचारलं की बाबा, माझे काका आहे, तर येऊ देत का भजनामध्ये? तर त्यांनी हा बोलले ते, आणि आम्ही त्या ठिकाणी गेलो नागासोपाऱ्यामध्ये, आणि समीर बुवाने मला रूपावली बोलण्याची संधी त्या ठिकाणी मला दिली. चांगल्या रीतीने मी ती बोललो. नामवंत शाहीर होते, गोपाल करंडे होते, दिनेश मार्गदर्शनाखाली ते भजन होतं, आणि नामवंत शाहीर होते. त्याच्यामध्ये मी रूपावली गायलेली आहे. लोकांना सर्वांना आवडली ती. धन्यवाद.
शेवटचा प्रश्न मी आपला विचारतो हां की आपण एवढी गाणी म्हटले किंवा आपण आतापर्यंत जो काय प्रवास चालू आहे, तर आम्हा सर्व रसिक प्रेक्षकांना एक आपल्या आवाजात हा. आत्ताच एखादं ध्रुवपद आपल्या गोड आवाजातून जर आम्हाला ऐकता आलं हा. तर खूप छान वाटेल. जरूर जरूर. पार्वतीच्या तू गौरी नंदना रणे येऊनी करीतो आराधना नाम तुझे घेतो आनंद होतो भक्ती भावाने आलो तुझ्या चरणा शिव पार्वतीच्या तू गौरी नंदना रणे येऊनी करीतो आराधना रणी येऊनी करतो आराधना रणी येऊनी करतो आराधना. छान. आज लाईव्ह आताच आपल्याला ऐकायला भेटलं, खूप छान वाटलं. पुढील भविष्यासाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा. खूप छान वाटलं आपल्याला भेटून आणि आपण आपला एक बहुमूल्य वेळ आपण मला दिला, थोडी आपली मुलाखत घेतली आपण, त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद. नमस्कार.